हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच मधू मिरजकर. आणि मी आहे तुमच्यासोबत माधुरी. आणि मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे सर्वांचं फेवरेट चिकन म्हणजे नॉनव्हेजमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे रस्सा आणि ग्रेव्हीची रेसिपी. सो पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा. एकदम साधे आणि सोप्या पद्धतीने मी केली. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मी घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन. आता आपण चिकन स्वच्छ धुवून घेतले आणि त्याला कोथिंबीर, आलं, लसूण ह्याचे 2 चम्मच पेस्ट होईल एवढी मी पेस्ट करून घेतली आहे. त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मॅरिनेशन करायचं आहे. इथे 2 चम्मच मी दही टाकणार आहे मॅरिनेशनसाठी. हे मॅरिनेशन करून मी अर्धा तास ठेवलं होतं. आता आपण सगळं एकजीव करून घेऊया. आता आपण हे कुकर ठेवला आहे मी मोठा गॅस करून. कुकर तापल्यावरती मी 2 चम्मच तेल टाकणार आहे. अगदी कमी तेल टाकायचं आहे, भरपूर नाही. आणि अर्धाच कांदा घालणार आहे. कांदा भाजून घ्यायचा आहे चांगला. रेडिश होईपर्यंत कांदा भाजायचा आहे. आता रेड झाला आहे आपला कांदा. आता ह्याच्यामध्ये आपण चिकन टाकू. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चम्मच मीठ घालूया. तुम्ही तुमच्याप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि अर्धा चम्मच हळद. आणि ह्यांना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला थोडं 5 मिनटं मीडियम फ्लेमवरती वाफलून घेऊया. हे वाफलले आहे. आता ह्यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी ॲड करू. आता मीडियम गॅसवरती 4 ते 5 शिट्टी काढून घेऊया. आता मसाला बनवू. कोथिंबीर, आलं, लसूण, टमाटा आणि खोबरं. आलं लसूण इथे भरपूर नाही घेतले कारण आपण मॅरिनेशनमध्ये आलं लसूण आणि कोथिंबीर ही ऑलरेडी घेतलेली आहे. मग इथे प्रमाणातच घ्यायची. थोडं थोडं पाणी घालून बारीक करायचं आहे. मी इथे अर्धा ग्लास पाणी घेतलं होतं. आता आपण एका कढईमध्ये तेल घालू. तुम्हाला किती तरी हवे म्हणजे त्या हिशोबाने तुम्ही तेल घ्या. मी इथे 1 मोठा कांदा घालणार आहे. मी टोटली 3 कांदे घेतले. आता ह्याला 1 मोठा कांदा घालायचा आहे. कांदा भाजून घेऊया चांगला. आता ह्यामध्ये 1 वाटी पूर्ण मसाला मी घालणार आहे. मसाला आता चांगला भाजून घ्यायचा आहे. मी आमच्या हिशोबाने 3 चम्मच चटणी ॲड करणार आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याच्यावरून तुम्ही चटणी ॲड करू शकता. चटणी आणि मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. माझा मसाला भाजून झाला आहे आणि मी इथे आता चिकन ॲड करणार आहे. आता आपण इथे 2 पळी गरम पाणी ॲड करू आणि मार्केटमधला गरम मसाला किंवा जो चिकन मसाला मिळतो तो ॲड करूया. आणि तो मसाला जेव्हा आपण भाजला तेव्हा भाजलेला नाही आहे, वरून आपण घालणार आहोत. आता आपण करूया रस्सा. तर आता 1 कांदा मी घेतलेला आहे आणि ह्यामध्ये 2 पळी तेल मी घालणार आहे. मीडियम फ्लेम ठेवायची गॅसची. आणि इथे मार्केटचा जो हा गरम मसाला आहे तो मी डायरेक्ट आपल्या येलो रसामध्ये घालणार आहे. हा मसाला असा भाजून घ्यायचा आहे. 1 वाटी मसाला मी इथे यूज केलेला आहे. आता यामध्ये मी 3 चम्मच लाल तिखट घालणार आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही तिखट ॲड करा. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि जरा 5 मिनटं भाजायचं आहे. प्रकारे हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि आता आपण ते येलो सूप ह्यामध्ये ओतूया आणि 5
मिनटं ह्याला उकळी काढून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे रेडी झालेला आहे चिकनचा रस्सा आणि चिकनची ग्रेव्ही. नक्की ट्राय करा. प्लीज सबस्क्राईब माय चॅनल.